आजच सबस्क्राईब करा आणि आपल्या आवडत्या मालिकांचा आनंद लुटा. प्रणालीने पहिले केलं. ओके, गुटरगू टीमने आधी म्हटलं आहे. गुटरगू, सो बोला, गाणं काय आहे? कोमल काया की मोहमाया पुनव चांदन झाले, सोन्यात सजले रूपात भिजले, रत्न प्रभात नुल्याले, नटली पटली अशी उमटली, चांदणी रंग बहारी, यवन भिजली पाहुल भिजली, इंद्र सभा भवताली, अप्सरा आली, इंद्रपुरीतून खाली पसरली आली, रत्नप्रभातून ती हसली गाली. खूप छान, खूप छान, खूप छान. ओके, सो 1 पॉइंट मिळालेला आहे गुटरगू गँगला. ओके, बकअप गाईज, बकअप. ओके, सिरियसली घ्या याला, कळलं का? याच्यावर पॉइंट्स आहेत. पहिला काव नाही, पहिला काव आवाज आलेला आहे. जेव्हा दुसरं गाणं वाजलं तेव्हा आमच्या ग्रुपमध्ये एवढी एक्साइटमेंट झालेली जिंकायची की ऋषिकेशनी काव काव पहिले सुरू केलेलं. तू काव केलंयस तर तुला आधी गाणं गायला पाहिजे आणि बरोबर गाणं गायला हवं. अरे बाबा, ओके, नाही येते. आमचा तो पॉइंट गेला. तर आमचं असं ठरलं की ज्यांना गाणी येत आहेत, खरंच येत आहेत, त्यांनीच काव काव करायचं. कारण की असं करून आपले पॉइंट्स ओव्हर एक्साइटमेंट मध्ये आपण घालवणार आहे. गुटरगू गँग, दिसचार झाले मना, हो पाखरू होऊन दिसचार झाले मना, हो पाखरू होऊन. दुसरं गाणं मी ओळखलं तेव्हा समोरच्यांचा कॉन्फिडन्स ढासळला की अनुश्रीचं तोंड तर बघण्यासारखं होतं, कारण मला सोडून दुसऱ्यांना पण येतं काय. रेडी दादा? सांगतो, एक मिनिट. गुटरगू आलेला आहे. गाणं गा बघू. लड़की बड़ी अनजानी है, सपना है सच है कहानी है, देखो ये नकली बिल्कुल ना बदली, ये तो वही दीवानी है. वा, व्हेरी गुड गुटरगू गँग. 3 पॉइंट्स. नेक्स्ट राऊंड मध्ये ट्यून वाजेल. जे आधी कावकाव किंवा गुटरगू करतील त्यांचे कुटुंबीय ते गाणं गातील. सर, माझे पप्पा बाहुबली मध्ये घोरत होते. सर, ये ना इंसाफी है. रेडी दादा? अँड 1 2 3 गो. अगं बोला. वा, क्या बात आहे. शाबास, व्हेरी गुड. 1 पॉइंट जिंकलात तुम्ही आणि तुम्ही 3 पॉइंट आहेत. ओके, आली की नाही मजा? मग अजून एक राऊंड करूया का, फॅमिली राऊंड? हा, गुटरगू. माऊली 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 रूप तुझे, विठ्ठल विठ्ठल
माऊली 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 रूप तुझे. वा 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 क्या बात आहे वा वा. हो पालकांनी 1 पॉइंट दिला आहे कावकावला, 1 पॉइंट गुटरगुला. चलो आता तुम्हाला त्रास नाही देणार. ओके आता तुमच्यामध्ये राऊंड कंटिन्यू होईल. चांद से बारिश जो करता हमारी देता वो तुमको बता. शर्मो हया के पर्दे गिराके करनी है हमको खता. जिद है अब तो है खुद को मिटाना, होना है तुझ में पता. सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह. पुढची राऊंड असणार आहे सेम थिंग, फक्त गाणं ओळखून मुलांनाच गायचंय. ओके गावरान ब्रो फक्त ओळखतील आणि गुटरगू किंवा कावकाव करतील. रेडी. शर्मा गई वो आहोश में हो, आगे ढूंढ लाऊं चांदनी. एक मिनिट, एक लाईन तुम्ही करेक्ट गा, मी तुम्हाला पॉइंट देईन. धागे तोड़ लाऊं चांदनी के नूर से. शर्मा गई हो आहोश में क्यों, हाँ सांसों से लिपटी मेरी सांसें. बोल हल्के हल्के बोल हल्के हल्के बोल हल्के हल्के बोल हल्के. गाणं हलके हलके होतं पण हा 1 पॉइंट मिळवायला खूपच जड गेलाय तो. हा? काव काव आधी जे केलंस कॉन्फिडेंटली सर काव काव. तुझून माहिती होती मला, पण ते गाणं शब्द कळत नव्हतं. अच्छा ओके चलो तुम्हाला 1 पॉइंट मिळतो. अजून एक राऊंड सेम राऊंड बॉईज राऊंड. ओके रेडी. गुटरगू सर. तू गुटरगू बोलला. तू गुटरगू बोललास. नाही नाही काव काव ते यांच्याकडे जात आहे. थँक्यू हा बोला. तुमसे मिलना बातें करना अच्छा लगता है. तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है. क्या है क्यों मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है.